काय सॉफ्टवेअर म्हणजे एक छोटे छोटे सूचना असतात त्याच्यात खूप सारे आणि ते होऊन ते प्रोग्रामचं बंडल बनवते आणि प्रोग्राम होऊन आपले सॉफ्टवेअर तयार करतात. सॉफ्टवेअर दोन प्रकारचे असतात, एक सिस्टम आणि एक ॲप्लिकेशन. सिस्टम सॉफ्टवेअर म्हणजे कम्प्युटर रन करतो आणि ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर म्हणजे तुम्ही रन करतो. फॉर एक्झाम्पल वर्ड, एक्सेल, पॉवर पॉइंट, इंटरनेट, आउटलुक वगैरे. सो सिस्टमची एक दोन एक्झाम्पल होती ना, बरीच होती. विशेष म्हणजे सिस्टमचे चार भाग सांगितले होते. किती? चार. ऑपरेटिंग सिस्टम, युटिलिटी, डिव्हाइस ड्रायव्हर, लँग्वेज ट्रान्सलेटर. बरोबर आहे. ऑपरेटिंग सिस्टम सर्वात महत्त्वाचा होता. ठीक आहे. त्या ऑपरेटिंग सिस्टम्स मध्ये तुम्ही बघितला की त्याचे तीन काम होते. किती काम? कोणकोणती सांगू शकाल का कोणी? मॅनेजिंग रिसोर्सेस, व्हेरी गुड ऍप्लिकेशन, व्हेरी गुड, प्रोव्हाइडिंग जीयूआय प्रोव्हाइड. परफेक्ट. म्हणजे हे तीनचे तीन काम तुमच्या समोर आलेले आहे. ऑपरेटिंग सिस्टम हे महत्त्वपूर्ण तीन काम करत होता. फर्स्ट इज नाउ मॅनेजिंग ऑफ द रिसोर्सेस, प्रोव्हाइडिंग ग्राफिकल यूजर इंटरफेस अँड रनिंग द ॲप्लिकेशन्स. म्हणजे स्त्रोतांचं व्यवस्थापन करणे, ग्राफिकल यूजर इंटरफेसला पुरवठा करणे आणि ॲप्लिकेशनला चालवणे. ॲप्लिकेशन हुज ॲप्लिकेशन सर, फॉर एक्झाम्पल वर्ड, एक्सेल, पॉवर पॉइंट याच ॲप्लिकेशनला तो चालवायचं काम करत होता. हीच ऑपरेटिंग सिस्टम आपल्या संगणकाच्या हिशोबाने तीन प्रकारचे होते. बरोबर. छोट्या मोबाईल साठी एम्बेडेड. कोणती? एम्बेडेड. एकट्या कॉम्प्युटर साठी स्टँड अलोन. यस, स्टँड अलोन. आणि नेटवर्क साठी नेटवर्क ऑपरेटिंग सिस्टम. एम्बेडेड ची एक्झाम्पल होती अँड्रॉइड. स्टँड अलोन ची एक्झाम्पल होती विंडोज एक्सपी, विस्टा, विंडोज 7, विंडोज 10. ओके. देन नेटवर्क ची एक्झाम्पल्स होती विंडोज सर्व्हर और विंडोज एनटी. हे लिनक्स वगैरे सुद्धा त्याच्यामध्ये मोडले जातात. याचे प्रश्न तुम्हाला येणार एमएससीआयटी मध्ये सुद्धा. त्याच्या पुढे जर आपण गेलो तर युटिलिटी पाहिलं. ठीक आहे. युटिलिटी मध्ये बरेच युटिलिटी बघितले, जसं की डिस्क क्लीनअप, डिस्क डिफ्रॅगमेंटर. बरोबर आहे. आणि इन्स्टॉलेशन, बॅकअप आणि फाईल कंप्रेशन म्हणजे बुधवारचा आठवण. आठवण आहे? अच्छा, व्हेरी गुड. काय होते बुधवारच्या आठवणमध्ये? म्हणजे डायरेक्टली फाईल कंप्रेशन समजलं ना? हां, ठीक आहे. व्हेरी गुड. ड्रायव्हर कसा बसतो की तरी दाखवत आहे का? एखादी कोणी माझी कॉपी केली का? नाही केली ना? छान. तर फाईल कंप्रेशन ही फाईलची जागा कमी करतोय, डिकम्प्रेशन परत त्याला डिकम्प्रेस करतो. उदाहरण घ्या की 1.5 GB चं मटेरियल 1 GB च्या पेन ड्राईव्ह मध्ये किंवा 1 GB च्या कार्ड मध्ये बसणार नाही, तर त्याकरिता आम्ही 1.5 GB ला पहिले 1 GB मध्ये थोडा कंप्रेस करतो आणि त्याच्यात ते टाकून आम्ही त्याचा वापर करतो. सोप्या शब्दात हा इंटरनेटसाठी खूपच उपयोग आहे. कारण की इंटरनेटवर एवढी मोठी फाइल्स पाठवणं खूप बहुत ज़्यादा टाइम लेगा वजीद. मतलब आप बोलोगे मैं 2 GB अपलोड कर रहा हूँ, तो टाइम तो लेगा ही ना 2 GB अपलोडिंग के लिए. तो आप क्या करोगे, उसको 2 GB को थोड़ा कम कर लोगे, दबा दोगे, बाद में अपलोड कर लोगे. अंडरस्टैंड. और सामने वाली पार्टी को डाउनलोड के लिए भी उतना कम समय लगेगा ना, बाद में वो डिकम्प्रेस कर लेगा. सो दैट इट इज इजी. अशी युटिलिटी. मग नंतर होते डिव्हाइस ड्रायव्हर, है ना. डिव्हाइस म्हणजे उपकरण, ड्रायव्हर म्हणजे महामंडळाचा चालक. करेक्ट. प्रत्येक डिव्हाइसला एक चालक असतो. सॉफ्टवेअरचे छोटे छोटे हे आपण शिकलो. त्यानंतर लँग्वेज ट्रान्सलेटर आपण सोप्या शब्दात पाहिला. अशा पद्धतीने आता जे मागच्या चॅप्टर मध्ये सिस्टम सॉफ्टवेअर शिकले, आता ह्या नवीन चॅप्टर मध्ये घटक क्रमांक 7 मध्ये तुमच्या समोर सिस्टम युनिट आहे. काय? युनिट. पण व्हॉट इज द मीनिंग ऑफ युनिट? युनिट मीन्स अ सेट ऑफ. खूप सारे लोक जमा आहे एकत्रित. युनिट. अ बंडल ऑफ, है ना. खूप सारे लोकांना मी असं बांधून काढायला बांधून ठेवलं तर बंडल झालं. काय झालं? बंडल. अ बटालियन ऑफ. बटालियन म्हणजे तुकड्या वगैरे असतात की नाही, वर्ग असं जोडून असतात ना. हे इथं समोर जागा आहे पुन्हा. हमारे जो वक्त में हमारे मित्र हुआ करते थे कुणाल, वो हमको फोन लगाते थे और बोलते थे तू आज नहीं आया, आज आना चाहिए था, आज गैरहाजिर है. और आपके वक्त में जो फ्रेंड है वो आपको बोलते हैं छुट्टी है, आज मत आ. दुनिया बदल गई, जमाना बदल गया, है ना. मैंने पिछले बारे में भी आपको वो चीज समझाया था कि मैं आपको गीत सुना के बताया था ना. कौन सा गीत बोला था मैंने? दुनिया बनाने वाले, दुनिया बनाने वाले काहे क्या तेरे मन में समाये. तो और एक और मैंने गीत बताया था आपको. श्री 420 में का है, 1960 के आसपास का वो पिक्चराइजेशन हुआ था. अभी जो पिक्चराइजेशन हो रही थी उस पिक्चराइजेशन और उस पिक्चराइजेशन में थोड़ा फर्क था. मैं आपको लास्ट में वो गीत बोल दूंगा, मुझे अच्छा याद है.
बट मेरा पोर्शन पीछे रह जाएगा, ठीक है। तो पहले मैं मेरा पोर्शन कंप्लीट कर लेता हूँ। सिस्टम युनिट, तो सिस्टम युनिट म्हणजे युनिट म्हणजे सर बटालियन, तुकडी, एक मोठ्या प्रकारचा बंडल सेट है ना। आणि सिस्टमचे अर्थ तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे। बऱ्याच वेळा आपण सिस्टमला बऱ्याच वाईट गोष्टी म्हणतो, सर त्यांचा सिस्टम खराब आहे, ठीक है ना। सर महामंडळचं सिस्टम एवढा बोगस आहेत ना, जहाँ जाती है महामंडळ की बस सवारियों से भरी ठसाठस, बिना खिड़की बिना दरवाजे के बड़ी जच रही थी और हॉर्न छोड़कर पूरी बस बज रही थी। तो अक्सर हॉर्न नाही बसता, पण ते सिस्टम, तर सिस्टम म्हणजे काय तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे। आणि आमचं मुख्य सिस्टम घरचा म्हणजे ही मागची बॅकबॉन मागची, तसेच आपल्या कॉम्प्युटरची ही सिस्टम्स आहे। आपल्या सिस्टम युनिट मध्ये कॉम्प्युटर मध्ये जे महत्त्वपूर्ण सीपीयू च्या चौकट डब्यामध्ये आतमध्ये घडतो तो आमचा सिस्टम, सीपीयू चा तो चौकट फ्रेम, ठीक आहे, त्याला आम्ही सिस्टम म्हणतो। बरेच वेळा याला कॅबिनेट आणि चॅसिस सुद्धा म्हणतो। काय म्हणतो? कॅबिनेट। काय म्हणतो? कॅबिनेट। आणि दुसरा काय म्हणतो? चॅसिस। चॅसिस, ओके, अंडरस्टँड? चॅसिस। आता चॅसिस पासून मला आठवण आलं की टू व्हीलर मध्ये चेसिस असते, चेसिस असते ना, सो दॅट तो चेसिस नाही, करेक्ट प्रोनाउन्सिएशन त्याचा चॅसिस। मुख्य भाग, टू व्हीलरचा जे चेसिस असतो मुख्य भाग, तो मुख्य भाग हा चेसिस। आणि कॅबिनेट सिस्टम युनिट तोच आहे। हा सिस्टम युनिटचे कंपोनेंट जे आहे ते तुमच्या समोर आहे। एक छोटासा व्हिडिओ प्ले करतो 2 मिनिटाचा, काळजीपूर्वक लक्ष ठेवा, मी पूर्ण डिटेलेशन तेच करणार। ओके, रेडी? काय झालं? A typical desktop computer consists of a computer system unit, a keyboard, a mouse, and a monitor. The computer system unit is the enclosure for all the other main interior components of a computer, and is also called the computer case, computer chassis, or computer tower. Cases are typically made of steel or aluminum, but plastic can also be used. While most computer cases are rather dull black metal boxes, some manufacturers try to give the unit some flair with color and special design elements. The primary function of the computer system unit is to hold all the other components together and protect the sensitive electronic parts from the outside elements. A typical computer case is also large enough to allow for upgrades, such as adding a second hard drive or a higher quality video card. It is relatively easy to open up a computer system unit to replace parts and install upgrades. In contrast, it is quite difficult to open up a laptop computer, which is not designed with replacements and upgrades in mind. In most computer system units, the front side contains the elements a user needs frequently, such as the power button, an optical disk drive, an audio outlet for a pair of headphones, and a number of USB connections. The back side contains all other connections for power, monitor, keyboard, mouse, internet connection, and any other peripheral devices. There are typically more connections than the minimum necessary to allow for expansion. Once you open up a computer case, it can initially be difficult to recognize the various components, especially all the different wires. However, if you look closely, you will probably start to recognize a number of components. In this particular example, the motherboard is placed vertically, which is quite common. One side of the motherboard is accessible from the back of the computer case. This includes the various connectors for input and output devices, as well as expansion slots for additional peripherals. The motherboard also contains the central processing unit, CPU. Although it can be difficult to see, a large fan is often placed on top of the CPU to avoid overheating. The motherboard also contains the main memory of the computer. The hard disk drive provides the mass storage for the computer system and is connected to the motherboard using a set of wires. An optical drive can be accessed from the front of the computer case. The power supply is located in the back of the computer case and often has its own fan for cooling. Every manufacturer will use a slightly different design, but the general layout in this diagram is fairly typical.
Computer system units come in different shapes and sizes, referred to as form factors. This is typically determined by the type of motherboard, since this is the largest and most central component. Names for different sizes vary between manufacturers, but are often referred to as full tower, mini tower, slim case, or small form factor. Tower models can typically only stand upright, while some of the smaller models can also lie flat so you can save space by placing the monitor on top of the case. A computer system unit is the enclosure that contains the main components of a computer, typically made of steel or aluminum. It holds all other components together and मोठा व्हिडिओ बनवता कंटाळलो आम्ही बसून. अच्छा मराठी ट्रान्सलेटर करून अच्छा मराठी ट्रान्सलेशन करून काय आहे मी त्याच्यासाठी जाऊ. सिस्टम युनिटचे काही तुमच्या समोर असे प्रकार असतात. म्हणजे ते सीपीयू चौकट डब्बा असतो तुम्हाला. तुम्ही बरेच वेळा अनेक वेळा त्याला वेगवेगळ्या नावाने आपण हे करतो. पण महत्त्वाचं जे नाव आहे उसका जो मेन नाम निकलता है ती आहे सिस्टम युनिट. एक कॅबिनेट, 2 चॅसिस, 3. ठीक आहे. वी आर नॉट टॉकिंग इनपुट अँड आउटपुट डिव्हाइसेस. म्हणजे त्याच्यात कीबोर्ड नाही आला, माऊस नाही आला, मॉनिटर नाही आला, प्रिंटर्स नाही आला. ठीक आहे ना. कॅमेरा वगैरे नाही आला. आपण त्या सीपीयूच्या तो सीपीयू बद्दलची गोष्ट आपण सर्व करत आहोत. त्याला आपण म्हणतो. एक डेस्कटॉप सर्वांनी बघितलेला आहे आपण. दुसरा लॅपटॉप जे लॅप होऊन जातो तो सुद्धा बघितलेला आहे तुम्ही. त्याचा जे खालचा सिस्टम युनिट असतो, कॅबिनेट असतो, त्याच्यात महत्त्वपूर्ण भाग जे बसवले जातात आणि ते भाग मी तुम्हाला लगेच दाखवणार आहे. टॅबलेट, पॅरासिटामॉलची गोळी, ही वाला टॅबलेट. म्हणजे जे आता इथं दाखवलेला आहे फोटोमध्ये थोडा मोठा, पण स्मार्टफोन्स मोबाईल एवढा छोटा नसतो आणि लॅपटॉप एवढा मोठा नसतो. एक थोडासा मधला रेंजचा टॅबलेट ज्या मुलांनी बघितलेला आहे. तर खूप छान अशी गोष्ट आहे. टॅबलेट आता उपलब्ध आहे अमेझॉन्स वगैरेवर 4000-5000 मध्ये सुद्धा उपलब्ध आहे, तुम्हाला मिळून जाते त्या हिशोबाने. स्मार्टफोन्स हे तर तुम्ही कधी बघितलेलं नाही. ठीक आहे. त्याला त्याची जे बॉडी आहे ना, बॉडी ज्याला आपण बॉडी म्हणतो ते सिस्टम युनिट आहे. ज्याला आपण बॉडी म्हणतो ते सिस्टम युनिट आहे. मॉनिटरला बोलतात. आणि विअरेबल कम्प्युटर्स आता हे नवीन आलेले आहे. विअरेबल कम्प्युटर्स हा या विअरेबल्स कम्प्युटरमध्ये आपण आपला जे छोटासा स्मार्ट वॉचेस सारखे आहे जे आपल्या अँड्रॉइडला कनेक्ट होतो, ॲपल्सला कनेक्ट होतो आणि सोप्या पद्धतीने आपण त्याला पण कॉल्स, SMS, कॅमेरा, कॅप्चरिंग्स जे काही असेल तर तो आपण नोट करू शकतो, शॉर्ट नोट्स करू शकतो. इव्हन ॲप्स वगैरे, व्हॉट्सॲप्स वगैरे सुद्धा आपण आपल्या तो स्मार्ट वॉचेसमध्ये यूज करू शकतो. तर ह्यांची जी बॉडीज वगैरे जे प्रकार आहेत ते तुमच्यासमोर सिस्टम युनिटचे प्रकार झाले. ठीक आहे. म्हणजे छोटी बॉडी आहे तर त्याच्यात छोटे छोटे मायक्रो पार्ट असेल. काही असा भरपूर मोठा कठीण नाही समजण्यासाठी अगदी सोपा आहे. आता कठीण मी तुमच्या समोर ठेवते. ठीक आहे. सिस्टम युनिट मध्ये एवढी भाग आहेत. एक सिस्टम बोर्ड, दुसरा मायक्रो प्रोसेसर, तिसरा मेमरी आणि चौथा यस एक्सपान्शन स्लॉट्स अँड कार्ड. हे आपण पुढच्या थिअरीला बघणार आहे. त्यानंतर एक्सपान्शन बस लाईन हे सुद्धा पुढच्या थिअरीला बघणार आहे. आणि पोर्ट हे पण सुद्धा आपण पुढच्या थिअरीला बघणार आहे. पोर्ट नहीं क्या होगा फिर? है ना, पोर्ट तो बोल रहा हूँ ना. अच्छा ठीक है, मैं दिखाऊंगा क्या. पावर सप्लाय SMPS, ठीक है, शॉर्ट पोर्ट पावर सप्लाय. आणि इलेक्ट्रॉनिक डेटा अँड इन्स्ट्रक्शन अत्यंत महत्त्वाचा भाग आहे इलेक्ट्रॉनिक डेटा अँड इन्स्ट्रक्शन. पण हे मधामधात मी बोलत राहील तुम्हाला इलेक्ट्रॉनिक डेटा बद्दल. आज सर्वात पहिला जे आहे मदरबोर्ड सिस्टम. आता सिस्टम बोर्डला मेन बोर्ड किंवा मदरबोर्ड असेही म्हणतात. अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे हा कम्प्युटरचा. ठीक आहे. सिस्टम बोर्ड, सिस्टम युनिट मधला पहिला पार्ट बोर्ड स्लॅश मेन बोर्ड ही आपण याला म्हणू शकतो. आणि महत्त्वाचं नाव असतो याचा मदरबोर्ड. बरेच वेळा लोक मदरबोर्ड नावाने याला संबोधतात. बहुत सारे लोग मदरबोर्ड ही बोलते हैं.
ठीक आहे. मदरबोर्ड, सिस्टम बोर्ड, मेन बोर्ड. या सिस्टम बोर्ड आणि मदरबोर्डचे 3 भाग असतात. एक असतो सॉकेट, दुसरा असतो स्लॉट, तिसरा असतो बस लाईन. बस लाईन. हा तिसरा. सर इथे 3 बघायला मिळेल का? बिलकुल 100% मिळेल तुम्हाला बघायला. मी एक मदरबोर्ड तुमच्यासाठी दाखवण्यासाठी आणलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल जवळून बघायचा आहे तो थिअरीच्या नंतर हा बघू शकतो. हा कम्प्युटरच्या आतमधला, हा सिस्टम युनिट मधला सर्वात महत्त्वाचा घटक. तुम्ही बघाल याच्या पाठीमागं अशा पद्धतीनं, तर तुम्ही बघाल की सीपीयूच्या पाठीमागं जे तुम्हाला दिसतोय पिन्स वगैरे, ही पिन्स इथे आहे. यालाच आपण पोर्ट म्हणतो. काय म्हणतो? पोर्ट नाही, पोर्ट्स. ठीक आहे, हे आहे. हां, त्यांनाच आम्ही पोर्ट. ठीक आहे. सर्वात महत्त्वपूर्ण भाग आहे आपल्या कम्प्युटर मधला मदरबोर्ड. आता सर मदरबोर्ड किंवा मेन बोर्ड किंवा सिस्टम बोर्ड हा नाव असं कसं का ठेवला? वाटते ना मदर